नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। हे सगळं साहित्य पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आजची रेसिपी काय आहे ते। तर आज आपण पुण्याची फेमस मँगो मस्तानी बघणार आहोत। ज्यासाठी लागणारं साहित्य मी इथं फळांचा राजा म्हणजेच आंबा, हे मी हापूस आंबा वापरलेला आहे। टूटी फ्रुटी घेतली, चवीपुरती साखर लागेल, ड्रायफ्रूट कट करून घेतले आहेत, चिमूटभर मीठ, फ्रेश क्रीम आणि दूध उकळून थंड केलेलं 1 कपभर घेतलंय मी। आणि आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे फ्रेश क्रीम नाहीये, तर चालेल, तुमच्याकडे घरी आपण जे दूध तापवून ठेवतो ते त्याच्यावर जे दाटसर साय येते ती चाळणीनं चाळून घ्या। 2 ते 3 चम्मच टाकली तरी हरकत नाही। आणि जर शक्यतो तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर घ्या, याने टेस्ट एक युनिक येतो आणि आपण जसं बाहेर मँगो मस्तानी पितो अगदीच तसा टेस्ट येतो। सर्वात प्रथम आपण मँगो प्युरी कशी बनवायची ते पाहूया। याच्यासाठी हे आंबे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याची आपल्याला वरची स्किन काढून घ्यायची आहे अशा पद्धतीनं। आता मी आंब्याची साल काढून घेतली आहे। आता आपण याचं बारीक बारीक असे चॉप करून घेऊया आणि मग नंतर आपण याची प्युरी बनवूया। अशा पद्धतीने मी याला बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेते, तुम्ही पाहू शकता। तरी तुम्ही पाहू शकता की मी इथं मोठ्या पीसमध्ये चॉप करून घेतला आहे मँगो, आणि इथं बारीक बारीक असे छोटे छोटे करून घेतले आहे, जे आपण हे नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहोत। आता मी इथं मिक्सरचा जार घेतला आहे आणि त्यामध्ये घालूया आपण ही चॉप केलेले मँगोचे स्लाइस अशा पद्धतीने। आता आपण झाकण लावून याला फिरवून घेऊया मिक्सरला। तर अशा पद्धतीने आपली ही मँगो प्युरी बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता। आता या स्टेजवर आपण घालूया साखर मी अंदाजाने घेतली नाहीये, माझे आंबे फार गोड होते त्याच्यामुळे मी 2 ते 3 चम्मचच साखर टाकली आहे। तुम्ही आंब्याच्या हिशोबाने साखर ॲड करू शकता। आता तुम्ही म्हणाल की इथं फ्रेश क्रीम किती वापरायची, तर तुम्ही इथं अर्धा किलो जर आंब्याचा पल्प असेल तर ही 200 ग्राम जी क्रीम असते तेवढी लागेल। आता झाकण लावूया आणि थोडंसं याला फिरवून घेऊया एकदा। तर आता तुम्ही पाहू शकता, हे पहा किती सुंदर असं हे खूप थिक वाटतं। याच्यात थोडंसं आपण दूध घालूया, अर्धा कप। त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा कप एवढं दूध घालणार आहे। मिनिटभर परत याला फिरवून घेऊया। अशा प्रकारे आपलं बॅटर हे रेडी आहे। आता आपण सर्विंग ग्लास घेऊया। आता मी इथे एक ग्लास घेतला आहे आणि या ग्लासमध्ये आपण जे छोटे छोटे कट केलेले जे मँगोचे पीसेस होते ते टाकून घेऊया याच्यामध्ये। आता आपली ही मस्तानीचं बॅटर टाकूया, थोडंसं दुसऱ्या ग्लासमध्ये टाकूया। आता याचबरोबर आपण याच्यामध्ये टाकूया 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, दुसऱ्याही ग्लासमध्ये टाकते। यामध्येच टाकूया थोडी टूटी फ्रुटी, थोडेसे चॉप केलेले हे ड्रायफ्रूट। अशा पद्धतीने मी इथं काजू बदाम चॉप करून घेतले होते। आता यामध्ये परत आपण मस्तानी फिल करणार आहोत पूर्ण। आता परत 1 स्कूप आपण व्हॅनिला आईस्क्रीम ठेवूया। माझ्याकडे मँगो आईस्क्रीम होतं त्याचाही 1 स्कूप टाकणार आहे मी। आता याच्यावरच वरतून आपण थोडीशी टूटी फ्रुटी टाकूया अशा पद्धतीने, थोडेसे ड्रायफ्रूट। अगदीच भन्नाट अशी दिसते आपली ही पद्धतीने आपले हे मँगो मस्तानी बनवून तयार आहे। चवीला अगदीच भन्नाट लागते, तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमची मँगो मस्तानी कशी झाली ते। आणि आपल्या यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा। थँक्यू।